और देश को बताने का अवसर मिला। ये खिलाड़ी जीवन की अनेक चुनौतियों को पार करते हुए यहाँ पहुंचे हैं। आज उनके पास आपके प्यार और शिस्तीत बसून घेऊया। मग त्या सगळ्या कार्यकर्त्यांकडे आसनाची व्यवस्था केलेली असा त्या सिटी रवीजी हांगा पावले आसा तांकां फुलां भेटोवची। आमदारांक फुलां भेटोवची। हांगा आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आसा तांचे फुलां दिवन स्वागत करचें। आमचे हांगा स्थानीक मेयर हांगा आसा तांकां फुलां भेटोवची। फुलांनी स्वागत सगळ्यांचे जाल्लेले आसा। आतां भारतीय जनता पार्टीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे नड्डाजी हांचे स्वागत करता। फुलांनी तांचे स्वागत जाल्लेले आसा। हांव मागता आमच्या कार्यकर्त्यांकडे की हांगा आमचे जय सौभाग्य मार्गम जय निर्वाण सर्वम जय जय यशोदय जय सर्वाधरण दिलगा शिक्षण जय मसले आणि नामय नाम जय देवा स्वामी समर्थ महादेव साईनाथ विठ्ठल पांडुरंग मायबाबा समाधव केशव त्रिपुणे राजगेजा सुंदरा साईनाथ तुझ्या चरणकडे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जे.पी. नड्डा सर जे काय तुझ्या चरणकडे मान सन्माननीय वर्ग या ठिकाणचे मुख्यमंत्री आमदार आणि या ठिकाणी कार्यकर्ते जे काय जमलेले आहेत आणि तुझ्या चरणकडे काय सांगमागणी करतात आणि त्याचबरोबर जो काय कार्यक्रम आहे मन की बात जे जनसामान्यांसाठी जे काय महत्त्वाचा म्हणून जे काय कल्याणासाठी म्हणून जो काय घेतलेला आहे तो पूर्णपणे तुझ्या चरणाकडे पावन करून घे। या पार्टीने या पक्षाने जे काय जनसामान्यांसाठी म्हणून जे काय नवीन योजना वगैरे काय आखलेल्या आहेत त्या प्रत्येकाला प्राप्त व्हाव्यात, त्या ठिकाणी सगळ्यांचं कल्याण व्हावं म्हणून जे काय सांगमागणी करत आहेत ते पूर्णपणे पावन झालं। त्यांच्या मनोकामना इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या असं एक वरदान प्राप्त म्हणून पूर्णपणे या परिवारांचा आणि त्याबरोबर या पक्षाला सांभाळायचं रक्षण करते बरं कर। साईनाथ महाराज की जय। एक लोकल आमदार जी